मैं पौष्टिक इडली बनवते आहे. त्याचं साहित्य बघा. ही मुगाची डाळ आहे पाव किलो, ही उडदाची डाळ आहे पाव किलो, ही चण्याची डाळ आहे 100 ग्राम आणि हे तांदूळ आहेत बासमतीचे 100 ग्राम आहेत. हे मी आहे ना हे सर्व 4 तास भिजत ठेवलेले होते. हे तांदूळ मी बासमती घेतले आहे, पण तुम्ही साधे घेतले तरी चालतील. म्हणजे इडलीसाठी खरे आहे ना उकडे तांदूळ लागतात. ते मला उकडे तांदूळ भेटलेत नाही ना, म्हणून मी हे तांदूळ बासमतीचे घेतले. आणि पौष्टिक इडली म्हणजे आहे ना किती खास गोष्ट आहे. हे मुगाची डाळ तर एकदम पौष्टिकच आहे ना, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत म्हणजे कुणासाठीही असं आपण घरामध्ये आवडीने करून खाऊ शकता. असे छान इडल्या होणार आहेत आपल्या. आणि त्याच्यासाठी हे दुसरं साहित्य आहे. हे मीठ आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे पिठी साखर आहे, थोडीशी आपल्याला घ्यायची आहे. आणि ही आहे ना कोथिंबीर आहे. हे काय करायचं, हे पहिलं आता मी दळून दाखवणार तुम्हाला. मिक्सरमध्ये वाटून आहे ना हे परत आहे ना 8 तास आपल्याला पीठ आंबवायला ठेवायचं आहे. हे आता मी पहिले 4 तास मी डाळी हे सर्व साहित्य भिजवून ठेवलेलं आहे, फुगत ठेवलेलं पाण्यामध्ये धुवून स्वच्छ. आणि आता ते दळून आहे ना मिक्सरला लावून ह्या टोपामध्ये मी आता ते पीठ आंबवायला ठेवणार आहे 8 तास. आणि त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला दाखवते. आता मी हे एक एक करून सर्व दळून घेते मिक्सरला लावून. ही उडदाची डाळ आहे, हे पाणी नाही घ्यायचं जास्त, म्हणजे एकदम बारीक वाटायची आहे. ही उडदाची डाळ एकदम बारीक वाटायची आहे. ही उडदाची डाळ घेतली आहे भांड्यामध्ये. ह्याच्यामध्ये कसं थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण का ते इडलीच आहे ना घट्ट पाहिजे ना म्हणून. आणि एकदम बारीक वाटायची आहे. आता मी तुम्हाला दाखवते वाटून. ही उडदाची डाळ वाटली आहे. मग आता कसं आता थोडंसं पाणी टाकते, म्हणजे कसं ते मिक्सरमधून निघायला पाहिजे ना, म्हणून जास्त नाही पाणी टाकायचं. परत आता एक बटन फिरवायचं म्हणजे गरगरीत होईल मस्त. हे असं छान वाटून घ्यायचं. एकदम ही उडदाची डाळ आहे ना एकदम बारीक दळायची. आता मी काढते टोपामध्ये. आता ही उडदाची डाळ वाटली आहे. आता ही मुगाची डाळ वाटते. ही मुगाची डाळ आहे ना जरा कमी वाटायची, कमी बारीक वाटायची. काय बोलू आता, ही मुगाची डाळ आहे ना जरा कमी बारीक वाटायची. ही मुगाची डाळ घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते आणि ही पण आहे ना दळून घेते, म्हणजे ही जास्त बारीक नाही करायची आहे. तर मुगाची डाळ वाटली आहे. ही जास्त का नाही बारीक वाटायची, कारण ती शिजते ना लवकर म्हणून. पण अशी टोपामध्ये काढून ठेवते. परत एकदा लक्षात ठेवा, हे सर्व साहित्य 4 वस्तू आहेत ना 4 तास पहिले भिजत ठेवायचे आणि आता 8 तास आंबायला ठेवायचे. आता मी हे तांदूळ वाटते, ते पण असेच कमी बारीक वाटायचे. हे तांदूळ घेतले आहेत वाटायला. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. हे तांदूळ वाटले. आता हे पण याच्यामध्ये ओतते टोपामध्ये. हे सगळं असं आहे ना आपण बारीक साहित्य सगळं वाटून घ्यायचं. ही आता चण्याची डाळ वाटते. चण्याची डाळ कशी भरभरीत वाटायची, म्हणजे एकदम जाडी, बारीक नाही एकदम करायची. त्याच्यामध्ये डाळीमध्ये ह्या पाणी नाही टाकत, कारण पाणी सुटतं ना नंतर. बारीक नाही करायची आहे म्हणून. आता बघा पौष्टिक इडल्या म्हणजे कशा, आता तुम्हाला समजलंच असेल, कारण या किती वस्तू महाग आहेत. मुगाची डाळ, हे उडदाची डाळ म्हणजे किती महाग आहेत ना, म्हणून त्याच्यामुळे कसे पौष्टिक म्हणजे ते कसं आपण घरगुती करून खायचे. आणि आपले इडली लोक होतात, इडली डोसे बनवतात ते म्हणजे कसे 2 किलो तांदूळ तर त्याच्यात पाव किलो उडीद डाळ असं घेतात आणि ते बनवतात. ते आपलं काय इडली डोसे करायचे म्हणून करायचे. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकते, कारण जाड आहे ना डाळ, थोडंसं टाकायचं. डाळ घेतली वाटून अशी, म्हणजे जरा जाडच वाटायची होती ना म्हणून. आता ती पण सगळं काढून घेते. आता याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, पाणी टाकलं तर ते डोश्यासारखं होणार. इडलीला पीठ कसं एकदम घट्ट पाहिजे ना.
तुम्ही बनवता नाही ना, तुमच्या घरात 2-3 मुलं असतील तर आपण 2-3 माणसं 4-5 माणसं असतील तर आपण असं चांगलं चांगलं करून खायचं, बाहेरचं काय खायचं नाही. हे आता सगळं वाटून झालंय मस्त. आता याला 8 तास ठेवायचं आहे. म्हणजे आपण एक रात्र झोपतो ना तसं. आता हे सकाळी मी तुम्हाला इडल्या करून दाखवणार. असं चांगलं हलवून आहे ना व्यवस्थित ठेवायचं. आणि हे पीठ आता उद्या ते आंबणार, म्हणजे कसं आंबोळ्या आपण करतो ना तसं. आणि याच्यामध्ये आता सर्व सकाळी बनवतानाच आहे ना आपण ते सर्व साहित्य त्याचं जे आहे ना ते टाकायचं. आता हे चांगलं हलवून झालं आहे. आता त्याच्यामध्ये काहीसुद्धा टाकलेलं नाही आहे. फक्त हे 8 तास ठेवायचं आहे. 8 तास आंबल्याच्या नंतर आहे ना हे त्याचं साहित्य साईडला असं ठेवायचं, बरोबर करूनच तयारी ठेवायची. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, मीठ घ्यायचं चवीपुरतं. आणि कोथिंबीर घेतली आहे ती आपण कशी ते पीठ ढवळता नाही ना हे कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची, म्हणजे कसं त्या इडल्या कशा दिसायला पण छान होणार. आणि ही पिठी साखर आहे म्हणून. आणि आता आपण व्यवस्थित झाकण मारून ठेवायचं. आणि सकाळी मस्तपैकी इडल्या बनवायच्या आणि चटणी बनवायची आणि खायच्या. मी तुम्हाला चटणीचं सामान दाखवेन नंतर बनवताना. 8 तास झाले इडलीचं पीठ ठेवलं होतं ना ते आंबायला आहे बघा कसं आलं आहे, पुरं भांड्याला लागलं आहे. हे तर सर्व आहे ना हे काढून घ्यायचं, असं पीठ फुगलं पाहिजे. हे पीठ असं खाली वरती आलं आहे, म्हणजे ते ढवळलं ना चांगलं सारखं केलं ना मग तो खाली बसेल. आता त्याच्यामध्ये आहे ना आधी ढवळून घेते, मीठ वगैरे टाकायचं आहे. असं पीठ आला पाहिजे, फुगला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. असं सारखं करून वर आलेलं असतं ना ते आंबलेलं, ते असं सारखं चमच्याने करायचं. मग हे असं कमी होतं आणि नंतरच मीठ टाकायचं. आता चांगलं पीठ आलं आहे आणि आंबट वास पण येतो आहे. ही पिठी साखर आहे, एवढं आवडीनुसार टाकायची जरा, म्हणजे पौष्टिक आहेत ना ते म्हणून. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये हे मीठ टाकायचं लागेल तेवढं. आणि आहे ना बारीक करून कोथिंबीर टाकली आहे, मग ती कशाला, म्हणजे जरा शिजल्यावर आहे ना दिसायला पण छान दिसेल आणि खायला पण आपल्याला चांगलं. हे पीठ आता झालं आहे तयार सर्व मीठ वगैरे टाकून. आता हे इडलीचं भांडं आहे, याच्यात पाणी ठेवलं आहे. हे एवढं खाली आहे ना हे भांड्याचं हे साईज आहे, ह्याच्यावर भांडं बसणार आहे. 1 2 3 4 भांडी आहेत. तर ते त्याच्या खाली आहे ना थोडं पाणी ओतायचं 1 तांब्या. असं मी आता पाणी ओतलं आहे त्याच्यावर. आता हे प्लेटी आहेत इडलीचे. आता इडलीचे प्लेटी आहेत ना हे असं भरून आहे ना असे त्याच्यावर ठेवायचे. आता मी पहिला आहे ना तसं त्याला असं तेलाचा हात घ्यायचा आणि असं चोळायचा, कारण का इडली चिपकत नाही खाली. मग असं सर्व भांड्यांना मी असं तेल चोळून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी आता इडली भरते. हे असे कपे भरायचे. असे पण लहान लहानच करायचे का, म्हणजे खायला पण चांगले. हे असं याच्यावर ठेवायचं. अशी सर्व भांडी आहेत ना अशी इडली भरून घ्यायची. हे असे इडल्या सर्व आहेत ना हे बघा भरून घेतले आहेत. असं ठेवायचं. आणि झाकण आहे इडलीचं, ते असं वरती झाकण जाम लावायचं. आणि आता गॅसवर ठेवून येते आणि किती मिनटात शिजतं बघते. 10-15 मिनटं लागतील शिजायला.
असं उचलून गॅसवर ठेवायचं. आता इडली शिजवायला गॅसवर ठेवली आहे. तोपर्यंत आहे ना, मी तुम्हाला चटणीचं साहित्य दाखवते. असं साधी चटणी बनवायची अशी खोबऱ्याची. आणि हे शेंगदाणे आहे, त्याच्यासाठी हे थोडेसे अर्धी वाटी घेतले आहे. ही कोथिंबीर आहे, हे थोडासा अद्रकचा तुकडा आहे, हे 4-5-6 मिरची आहे, आणि हे खोबरं आहे. ही थोडीशी पिठी साखर आहे. म्हणजे थोडीशी पिठी साखरच घ्यायची असं नाही आहे. थोडीशी साखर म्हणजे 1 चमचा साखर घ्यायची, म्हणजे जरा चवीसाठी. आणि हे मीठ आहे. आणि आहे ना, आपल्याला फोडणी द्यायची आहे ना, त्याच्यासाठी हे मोहरी आणि कढीपत्ता. आता मी तुम्हाला हे वाटायचं दाखवते. ही कोथिंबीर आहे. हे सगळं आता बारीक वाटून घ्यायचं. अद्रक, मिरची आहे, आणि खोबरं आहे. ओलं खोबरं आहे नारळाचं. म्हणजे आपल्याला पाहिजे ना तेवढी चटणी बनवायची. जास्त पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त बनवायचं. मिरची जरा थोडी 1-2 जास्त वाढवायची. बाकी साहित्य कमी जास्त झालं तरी चालतो. आता याच्यामध्ये आहे ना, मीठ नंतर टाकायचं आहे, आणि साखर पण नंतर टाकायची आहे. हे पहिलं वाटून घ्यायचं आहे. फोडणी द्यायची, म्हणजे फोडणी तशी म्हणजे गॅसवर नाही द्यायची आहे. तेल वगैरे गरम करून घ्यायचं, ही मोहरी आणि कढीपत्ता टाकून. आणि खाली उतरून आहे ना, थंड झाल्यावर हे ओतायचं आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत वाटून घेते. ही चटणी आहे चांगली गरगरीत वाटायची आहे पाणी टाकून. जेवढी आपल्याला घट्ट पातळ करायची आहे ना, तेवढी करायची. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे चटणी अशी मस्त वाटून झालेली आहे. आता मी आहे ना जरा फोडणीची तयारी करते. हे भांडं घेतलं आहे फोडणीसाठी. आता याच्यामध्ये तेल टाकायचं फोडणीसाठी असं थोडं. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हे कढीपत्ता आणि मोहरी टाकायची. राई अशी 1 चमचा राई घेतली आहे, ही टाकायची. हे आता गरम करून आणायचं. गॅसवर गरम करायचं चांगलं फोडणीसारखं. आणि मग त्याच्यामध्ये चटणी ओतायची. मी तुम्हाला दाखवते. पहिले गरम करून घेते. अशी फोडणी तयार करून घेतली आहे. गरम करून एकदम मस्त कड आला आहे, आणि भाजली आहे पण छान. त्याच्यामध्ये आता ना ही चटणी ओतायची. हे आता चटणीला कड नाही काढायचा, शिजवायची पण नाही, ही फक्त अशीच ओतायची. ही अशी ओतून आहे ना, अशी ढवळायची छान. आपल्याला घट्ट पातळ पाहिजे तशी करायची. आता थोडंसं पाणी टाकते, कारण काय माहिती आहे, भांडं धुवून घेते जरा. इडलीला कसं चटणी जरा घट्टच पाहिजे. ही अशी छान झाली आहे बघा आता चटणी. आता याच्यामध्ये मीठ टाकते, आणि थोडीशी नावाला साखर टाकते. आपल्याला साखर नाही लागली ना तर नाही टाकायची, खाली मीठ टाकायचं फक्त. म्हणजे पौष्टिक आहेत ना इडल्या, त्याच्यामुळे कसं चव येते जरा मस्तपैकी. पहिले मीठ टाकलं आहे, आता हे साखर टाकते 1 चमचा. म्हणजे जाडी साखर टाकायची. ही आता हाय पिठी साखर ना वाटीत, म्हणून पिठी साखर घेतली आहे. अशी थोडीशी टाकायची. आपली चटणी तयार झाली एकदम मस्त. आता इडलीचं भांडं बघते, इडल्या शिजल्या काय काढते आणि तुम्हाला दाखवते. ही मस्त चटणी तयार झालेली आहे. अशी घट्ट करायची. इडलीवर खायला अशीच चटणी घट्ट करायची. शेंगदाणे भरपूर घ्यायचे, आणि खोबरं घ्यायचं. खोबरं ओलं नसेल तर सुकं खोबरं घ्यायचं किसून. पण ते नारळाची आणि शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी आहे ना, मस्त लागते छान. आता तुम्हाला मी इडल्या दाखवते. भांडं उतरते आता गॅसवरनं, खोलून दाखवते. हे इडलीचं भांडं उतरून आणलं आहे गॅसवरून. 14-15 मिनटं, म्हणजे 13-14 मिनटं झाली. तुम्ही 15 मिनटं पण ठेवू शकता, असं काही नाही. 15 मिनटाच्या वर नाही ठेवायचं, कारण काय माहिती आहे, इडल्या करपत नाही. पण ते पाणी आटलं तर, म्हणून. हे बघा छान झाले आहेत, एकदम मस्त झालेत आहे. आता हे थंड व्हायला पाहिजे ना, काढायचे आहेत ते. असं सुरीने आहे ना, असं गोल करून घ्यायचं. जरा चिपकलेले असतात ना. असे छान झाले. हे बघा, हे बघा, इडली मस्त जाळीदार एकदम झाली आहे, छान झाली आहे.
असे सगळे आहे ना, असे पौष्टिक बनवायचे आपण घराच्या घरात खायचे असले तर. असे आपली 2-3 मुलं आपली असली किंवा आपण असे करून खायचे चांगले चांगले. असे म्हणजे थोडक्यात काम नाही करायचं, आपण खायचं म्हटल्यावर चांगलंच खायचं. हे बघा मस्त निघतात आहेत, छान झाले आहेत. हे इडल्या काढताना कसं आपण खोलला ना ते भांडा इडलीचा, मग जरा थंड व्हायला द्यायचं. थंड झालेत की बघा असे निघतात. लगेच नाही खोलायचं, जास्त पण थंड नाही. आपल्याला गरम गरम खायचे असले तर म्हणजे असं जरा खाली काढायचं भांडं, जरा 1 मिनिट ठेवायचं आणि काढायचं लगेच. इडल्या एकदम छान मस्त झाल्या आहेत आणि इडलीचं नाव आहे पौष्टिक इडली. असे तुम्ही पण बनवा मस्त घराघरामध्ये आणि तुम्ही पण खा. छान झाले आहेत. 36-38 झाल्यात इडल्या अर्धा किलोच्या. तुम्ही पण करा मस्तपैकी, छान आहे पौष्टिक इडली.